हे वेलकम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. मित्रांनो, जर का तुमचं सिम कार्ड कोणतं असो, जिओ, एअरटेल, वडाफोन, कोणचं पण, आणि त्या फोनची इंटरनेट स्पीड ही खूपच कमी होत असेल, एखाद्या वेळेस पूर्ण ऑफ होऊन जात असेल, तर मित्रांनो, एक सॉलिड ॲप मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. खूप इंटरेस्टिंग ॲप आहे मित्रांनो. हे जर ॲप तुम्ही यूज जर केलं की तुमच्या इंटरनेटची स्पीड जी आहे ती इन्क्रीज होईल. फक्त ओनली वन ॲप हे प्ले स्टोरवर अवेलेबल आहे. दुसरा ॲप याच्या व्यतिरिक्त जे फेक ॲप आहेत तर त्याच्यावर मी व्हिडिओ बनवलेली आहे. पण मित्रांनो, ही जी व्हिडिओ आहे ही तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग होणार आहे. कारण की हे ॲप मित्रांनो खूप इंटरेस्टिंग आहे. खूप यूट्यूबर लोकांनी पण या ॲपवर व्हिडिओ बनवले. इंटरनेटची स्पीड कमी होत असेल मित्रांनो, चला आपण या ॲपकडे वळू. मित्रांनो, ॲपची एकदा तुम्हाला मी ओळख करून देतो, पण त्याच्या आधी आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आधी करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करा. तर मित्रांनो, चला आजची व्हिडिओ स्टार्ट करू. तर आपण या ॲपवर सध्या आहोत. तर मित्रांनो, सिम्पली आता मी त्या ॲप तुम्हाला त्या ॲप प्ले स्टोरवर भेटून जाईल. तर मित्रांनो, जर का हे ॲप तुम्हाला प्ले स्टोरवर मिळालं नाही तर याची ॲपची लिंकसुद्धा मी. तर मित्रांनो, त्या ॲपचं नाव आहे नेट मास्टर म्हणून. मित्रांनो, मी सर्च केलं आहे आणि तुम्ही बघू शकता वरीच रिझल्ट आलेला आहे नेट मास्टर म्हणून. तर ॲपची मी तुम्हाला थोडक्यात ओळख करून देतो. मित्रांनो, ॲप जे आहे हे या ॲपला पहिले तर तुम्ही रेटिंग देऊन द्या. तर मित्रांनो, 100,000 ॲपचे डाउनलोड आहे, 4.5चे ॲपची रेटिंग आहे. मित्रांनो, ॲपला आपण सिम्पली ओपन करायचं आहे. मित्रांनो, या व्हिडिओला तुम्हाला एंडपर्यंत बघावे लागेल, कारण की तुम्ही म्हणतात मी अटकचाल याची मी गॅरंटी देऊ शकतो. तर मित्रांनो, सिम्पली आपण ॲप ओपन केलेलं आहे. तर इथं एक्सपिरियन्स नाव एक बटन दिसत आहे, त्याच्यावर तुम्हाला टिक करायचं आहे. त्याच्यावर मी टॅप केल्यानंतर तुमच्यासमोर मित्रांनो असा इंटरफेस येईल. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं आपल्याला 4 ऑप्शन दिलेले आहे. एक आहे नेट बूस्टर आणि बाकीचे तुमचे आता ओळखीचेच असतील स्पीड बूस्टर. बस त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, फक्त एंडपर्यंत व्हिडिओ बघा, नाही तर तुम्ही अटकचाल याची गॅरंटी आहे. मित्रांनो, नेट बूस्टवर क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस होईल आणि हे तुमच्या फोनला स्कॅनिंग करण्याचं काम करेल. अर्थात तुमच्या इंटरनेटला स्कॅनिंग करण्याचं काम करेल. तर मित्रांनो, तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल आणि तुमच्यासमोर जे पण नेट खाणारे ॲप आहेत ते तुमच्यासमोर येऊन जातील. तुम्हाला फक्त काहीच नाही करायचं आहे, फक्त बूस्ट करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता बूस्ट होत आहेत आणि जे पण ॲप इंटरनेट वळतात आणि म्हणजे अर्थात इंटरनेटला रोखून सुद्धा ते ॲप याच्यातनी चालले जातील. बिकॉज मित्रांनो, असं आहे की एखाद्या वेळेस तुम्ही इंटरनेट चालू करता तर ॲटोमॅटिक इंटरनेटची स्पीड हे ॲटोमॅटिक बंद होऊन जाते आणि तुम्हाला पुन्हा एरोप्लेन मोडमध्ये नेऊन फोन नेट चालू करावे लागते. तर आता असं कधीच होणार नाही. तर असं झाल्यानंतर इथं गोचं क्लिक आलेलं आहे स्पीड स्टेट म्हणून, इथं गो तुम्हाला करावं लागेल. तर बघू शकता तुम्ही टेस्टिंग इथं चालू झालेली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता सिंगल स्टे नेटवर्क बूस्टर. तर हे तुम्ही करू शकता. तर आपण नेटवर्क बूस्टरवर क्लिक करणार आहोत. बूस्ट करून तुम्ही बघू शकता की इथं यांचा मेसेज आलेला आहे, बूस्टर सक्सेसफुली टेस्ट युअर स्पीड राईट नाव. तर मित्रांनो, याचं म्हणणं असं आहे की तुमचे जे बूस्ट ॲप आहेत ते पूर्ण बूस्टर सक्सेसफुली झालेले आहेत. आता काही आपल्याला ॲपचं काही टेन्शन नाही. तर मित्रांनो, आता राहिली गोष्ट सिंगल स्टँजेट जे की 2 नंबरचं ऑप्शन आहे त्याच्यावर आपण टॅप करू. हे खूप इंटरेस्टिंग फीचर आहे मित्रांनो या ॲपमधलं, जे की तुम्ही बघू शकता तुमच्या इंटरनेट स्पीडला ऑप्टिमाइज करण्याचं हे काम करेल. तुम्ही बघू शकता हे ऑप्टिमाइज आपले इंटरनेटची स्पीड होत आहे. तर बघू शकता सक्सेसफुली आपण करून टाकलं आहे. त्याच्यानंतर 3 नंबरच्या ऑप्शनवर तुम्हाला यायचं आहे सिक्युरिटी चेक. बस याच्यावर एकदा टॅप करून द्या. हे पण फंक्शन चांगलं आहे याच्यातलं, जे की ऑप्टिमाइज करण्याचं काम करेल तुमच्या फोनमधल्या डाटाला. तर बघू शकता तुम्ही OBB डाटा वगैरे हे क्लिअर होत आहे. तर टेस्ट नेटवर्क स्पीड वगैरे सर्व तुम्ही ज्याच्यावर टिक येत आहे. तर बघू शकता हे पण तुमचं सक्सेसफुली इनेबल झालेलं आहे. आणि राहिली गोष्ट मित्रांनो 4 नंबरच्या ऑप्शनची स्पीड स्टेट. तर हे जे आहे हे फंक्शन असं आहे जे की तुमच्या इंटरनेटची स्पीड दाखवेल. तर तुम्ही बघू शकता आता सिम्पली तुम्ही बघू शकता मित्रांनो, याला पण आपण स्कॅन करून घेतलं आणि हे पण सक्सेसफुली झालेलं आहे. आता त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली यावरी टॅप करायचं आहे. टॅप केल्यानंतर पुन्हा एकदा स्कॅन करून घेईल फोनमध्ये. तर तुम्ही असं मित्रांनो
2 किंवा 3 दिवसानंतर याला असं स्कॅन करू शकता आणि डनवर क्लिक करून द्यायचं. स्कॅन झाल्यानंतर हे खाली डनवर क्लिक करून द्यायचं. चेक डन, कीप युअर सिक्युअर मोर दॅन 19 सिक्युअर गोट नेटवर्क एक्सपिरियन्स. तर मित्रांनो हे आपलं इनेबल इथं झालेलं आहे. आणि आता राहिली गोष्ट मित्रांनो, जे की खाली ऑप्शन दिसतं आहे तुम्हाला वायफायचं, वायफायवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला इनेबल वायफाय पण करू शकता तुम्ही आणि इथून पण वायफायला ऑन करू शकता. तर सध्या मी वायफायला आता बंद करतो इथे. मी इथं वायफायला बंद केलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो जसे तुम्ही ॲपच्या बाहेर निघताल मित्रांनो, ॲपच्या बाहेर निघल्यावर तुम्हाला इथे एक ॲप दिसेल. ॲटोमॅटिक तुमच्या फोनच्या स्क्रीनवर ते ॲप शो होऊन जाईल. तर मित्रांनो सिम्पली तुम्हाला त्या ॲपवर क्लिक करायचं आहे. ॲपवर जसे तुम्ही क्लिक करसाल तुमच्या फोनला स्कॅन करण्याचं काम ते करून टाकेल. आणि जे पण डाटा खाणारे ऑफ आहेत बस त्यांना ते म्हणजे ॲप एक तुम्हाला संदेश देईल की भाई तुमच्या फोनचे जे ॲप आहेत ते आता डाटा खाण्याला चालू झालेलं आहे, बस त्याला बूस्ट करून द्या. सिम्पली तुम्हाला बूस्टवर क्लिक करायचं आहे आणि पूर्ण ते ॲप तुमचे बूस्ट होऊन जातील आणि एकदम ॲप ते तुमचे थांबून जातील. मित्रांनो खूप इंटरेस्टिंग ॲप आहे. तुमची जी नेटची स्पीड आहे कधीच आयुष्यात कधीच कमी होणार नाही याची मी गॅरंटी देतो. कारण की 3 महिने झाली मी ॲपचं यूज करत आहो. मला खूप इंटरेस्टिंग ॲप वाटली. मला आधीच्या ॲपवर व्हिडिओ बनवायची होती पण ठीक आहे मी आज बनवली आहे ॲपवर व्हिडिओ. तर आय होप मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. त्या व्हिडिओला शेअर करणं विसरू नका तुमच्या रिलेटेडमध्ये ज्यांची पण नेटची स्पीड वगैरेचा प्रॉब्लेम आहे. आणि माझ्या चॅनलवर असे इंटरेस्टिंग व्हिडिओ मी आणत असतो. हर एका दिवशी मी 2 किंवा 3 व्हिडिओ अशा घेऊन तुमच्यासाठी येत असतो. तर आधी माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करणं विसरू नका. आणि जे ऑलरेडी सबस्क्राईब केलेले आहेत त्यांनी फक्त बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन द्या. तर मित्रांनो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत वंदे मातरम.